काल रात्रीपासून भिलोडी इथल्या पंचशील नगर, मौलाना नगर सखल भागात पाणी शिरल्यानं नागरिकांना स्थलांतर करावं लागले। मध्यरात्री भिलोडी पुलावर पाणी आल्यानं अंकलखोप भिलोडी संपर्क तुटलेला आहे, तर पुणदी मसुचीवाडी पूलही पाण्याखाली गेला। काळा ओढा बुर्ली होतात पाणी आल्यानं येळावी अमनापूर बुर्ली अमनापूर संपर्क तुटलेला आहे। धनगाव भुवनेश्वरवाडी अमनापूर भिलोडी अंकलखोप नागठाण या गावातून नागरिकांचे भर पावसात मोठ्या प्रमाणात सुरक्षित स्थळी स्थलांतर सुरू आहे। राज्यमंत्री विश्वजित कदम, आमदार अरुण लाड यांनी नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित होण्याचं आवाहन केले। प्रांताधिकारी गणेश मरकड, तहसीलदार निवास ढाणे, पोलीस आणि भिलोडी पोलिसांकडून नागरिकांना बाहेर काढण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत। महापुरात पिकं जलमय झाली असून कोरोना काळात जनावरांना घेऊन बाहेर पडताना जायचं कुठं हा प्रश्न पूरग्रस्तांसमोर उभा ठाकलाय। हे हृदयद्रावक दृश्य कृष्णाकाठच्या गावांमध्ये पाहायला मिळतंय। जमीर सनदीसह संदीप नाझरे, एसबीएन मराठी, पलूस।